आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. अचानक काय झालंय का? भाऊ तू काय बोललं काय? मी नाय, पपलो बोललो. पप्पांचा दिवाळी निघताला म्हणा. तुका सांगलं नाही त्याचा थोबाड बन ठेव म्हणून. अरे मुलांच्या समोर काय बोलायचं आणि काय नाही बोलायचा ह्याचा भान मोठ्यानेच ठेवू हया. तू पपल्या समोर काय बोलतो? माझा दिवाळा निघताला, मी भिकेक लागतलोय, ह्या सगळा तो ऐकता आणि मनात ठेवता. त्याका तरी काय माहिता, चार लोकांसमोर बोलल्यावर त्याचे परिणाम काय होतले. मुलांवर संस्कार आपणच करू हे. तू त्याच्यासमोर असला काय बोलत जाऊ नको. पपलो मोठं दिसत असलो तरी तो बुद्धी निरागस असा. त्याका वाटला असताला तू बोलतोस म्हणजे त्यानाही कोणासमोर काही बोलला तरी चालता. निरागस असा तो, त्याच्यासमोर असला कधी बोलू नको. ताईनू ह्या सगळं संपवायचा. माका भूक नाही, पोटात कस तरी होता, ही कारण अजिबात चालूची नाही. हो नीट खाल्ला नाही तर तब्येत घट कशी रवतली. वहिने कधी कधी माका वाटता तू माझी वहिनी नाही, आयस. देवान जर माका पुढचो जन्म दिलो ना तर माका तुझ्याच पोटी जन्मक येऊचा, तुझ्याकडसून सगळे लाड पुरवून घेऊचे. मगे त्यासाठी पुढचा जन्म कसा कोया? त्या सगळा याच जन्मात पुरा होतला. मी जन्मभर तुमची माझ्या लेकी सारखी काळजी घेतल. देवान मका पोटच्या पोराचा सुख नाही दिला, कदाचित ह्याच्यासाठी मका तुमच्या सारखी मुलगी मिळूची होती, म्हणून त्यांनी माझी कूस नाही उजवली. वहिने आता मी पण कधीच आई होऊ शकणार नाही ना. औ असा कोण बोलला?